आज आपण अळूचं फतफतं करायला घेणार आहोत। त्यासाठी आपल्याला ही अशी हिरवी पानं, हिरव्या रंगाची पानं आणि ह्याचे देठ असे ब्राऊन कलरचे असे चॉकलेटी कलरचे देठ लागणार आहे। तर आपण हे आधी सुट्टी करायला घेऊया। तर सुट्टी करायच्या आधी आपण हाताला खोबरेल तेल लावून घेणार आहोत, नाहीतर ना हाताला खाज येते त्या अळूच्या पानांमुळे। आपण पानं पण घेणार आहोत आणि देठ पण घेणार आहोत भाजीसाठी। पानं आधी आपण वेगळी करूया आणि देठ आपण साफ करायला घेऊया। देठाला जी सालं असतात ना ती आपण अशी काढून घेणार आहोत। आणि त्याचा कोवळा भाग फक्त आपण भाजीमध्ये वापरणार आहोत। पानं साफ करून झाली आहेत आणि देठांची सालं पण काढून झाली आहेत। तर आपण ती आता धुवून चिरायला घेऊया। पानांचे आपण आधी बारीक बारीक तुकडे करून घेणार आहोत 3-4 आणि त्यानंतर मग आपण ते चिरायला घेणार आहोत। पानं चिरून झाली आहेत, आता आपण देठ चिरायला घेऊया। हे देठ सगळे असे एकत्र करायचे। ते खोबरेल तेल हाताला लावल्यामुळे ते हाताला खाज येत नाहीये, नाहीतर मग हात चिरताना पण हाताला खूप खाज येते। असे बारीक बारीक चिरायचे। भाजी चिरून झाली आहे, तर आता आपण ती पाणी घालून थोडंसं पाणी घालणार आहोत। पाणी घालून ती कुकरला शिजवून घेणार आहोत। 15 मिनिटं शिजवायची। तर त्याच्याबरोबर आपण हे काळे वाटाणे आणि शेंगदाणे दोन्ही पाव कप घेतले होते। 7 ते 8 तास ते भिजत घातले। ते आता स्वच्छ पाण्याने धुवून आपण त्यात पाणी घालून वेगळे शिजवणार आहोत। त्यात घालणार नाही आहोत, वेगळे कुकरला लावून ते शिजवणार आहोत। अळूच्या फतफत्यासाठी लागणारं हे साहित्य आहे। अळू आपण साफ करून धुवून चिरून कुकरला लावलं होतं, ते 15 मिनिटं आपण शिजवून घेतलंय। आणि काळे वाटाणे आणि शेंगदाणेही आपण शिजवून घेतलेले आहेत। त्याच्यासाठी हे सगळं फोडणीला लागणारं साहित्य आहे। फोडणीला आपण तेल वापरणार आहोत, कांदा घालणार आहोत, लसूण 17 पाकळ्या घेतल्यात लसूणाच्या आणि 5 हिरव्या मिरच्या घेतल्यात। लसूण पाकळ्या आपण क्रश करून घेणार आहोत खलबत्त्यात आणि मिरच्या अशा उभ्या थोड्या चिरून घेतल्या। हळद चिमूटभर लागणार आहे, गूळ चवीला लागणार आहे, चिंचेचा कोळ आपल्याला वापरायचाच आहे, नाहीतर ते खाजाळं असतं ना अळू, तर त्याच्यामध्ये कोकम घातलं तरी चालेल किंवा चिंचेचा कोळ वापरला तरी चालेल। आणि खोबरं आपण चवीनुसार जेवढं पाहिजे तेवढं घालणार आहोत खोबरं। हे सगळं साहित्य। फोडणीला घालायच्या आधी आपण हे शिजलेलं अळू रवीने घोटून घेऊया। आपण हे रवीने घोटून घेतल्यामुळे ते अळू आणि त्याची देठ आहेत ना ती शिजलेली ती सगळी पाण्यात मिक्स होणार आणि एकजीव होणार ती भाजी। नाहीतर मग ती चोथा पाणी अशी वेगळीच लागते आणि चव बरोबर लागत नाही त्या अळूला। त्यासाठी हे रवीने जरा घोटून घ्यायचं गरम असतानाच। आता हे मिक्स झालेलं आहे बरोबर। आता आपण फोडणीला घालूया। आपण तेल घेणार आहोत फोडणीला। गॅस चालू करून त्याच्यावर कढई ठेवली आहे। आपण तेल घातलंय त्याच्यात। तेल तापल्यावर आपण त्यात मिरच्या घालणार आहोत। आता लसूण टाकू। लसूण थोडेसे लालसर होऊ द्या। लसूण शिजला, आता आपण त्यात कांदा घालूया। कांदा थोडा लालसर करणार आहोत। कांदा भाजलाय, आता आपण अळू टाकूया। गॅस मोठा करणार आहोत। शेंगदाणे आणि काळे वाटाणे शिजलेले घालणार आहोत। चिमूटभर हळद टाकणार आहे।
गूळ घालूया. चिंचेचा कोळ टाकणार. चवीपुरतं मीठ टाकणार. गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि चांगलं शिजू द्यायचं. चांगली उकळी आली पाहिजे. त्याच्यावर झाकण ठेवूया. आता आपण खोबरं घालणार आहोत. खोबरं घातल्यामुळे आपण पुन्हा एक वाफ येऊ द्यायची. आता अळूचं फतफतं खायला तयार झालं. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं अम्माज रेसिपीजला सबस्क्राईब करायला विसरू नका.